नमस्कार मंडळी, चला चला लवकर या आपल्या लाईव्हला. कोकणची माणसं साधी पोळी चॅनलला लवकरात लवकर जॉईन व्हा मंडळी. नमस्कार मंडळी, जॉईन व्हा आपल्या चॅनलला, कोकणची माणसं साधी पोळी चॅनलला. कमेंट करा, कुठून बोलताय हेही सांगा. नमस्कार मंडळी, जॉईन व्हा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. हे काय होतंय परत परत? नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं. निहार, हाय निहार, स्वागत आहे तुझं माझ्या चॅनलला, कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. जेवलात का? सुरेश दादा नमस्कार, हाय ताई म्हणतायत, नमस्कार ताई म्हणतायत. नमस्कार दादा, सुरेश दादा. लाईक डन वन, थँक्यू थँक्यू. निहार लाईक डन कर प्लीज. जेवलास का निहार? सुरेश दादा तुम्ही जेवलात का? स्वागत आहे तुमचं सर्वांचं. आज संडे आहे त्यामुळे काय असणार आहे आज तुमच्याकडे, काय होतं नक्की सांगा मला कमेंट करून. आज आमच्याकडे चिकन आणि रोटी आणि राईस होता. हाय प्रिया के, हाय हाय. सुरेश दादा म्हणतात नो अंटी, नो अंटी. हे मॅसेज असे काय येतात? नाही ताई, शिट बाबा, हे काय प्रॉब्लेम आहे? ओके सुरेश दादा, हे ना मला काय प्रॉब्लेम आहे तो कळत नाहीये. मेसेजचं उलटच काहीतरी येतंय. लाईक डन, थँक्यू थँक्यू सो मच. मंडळी लवकरात लवकर जॉईन व्हा आपल्या चॅनलला, कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. कमेंट करा पटकन म्हणजे मला समजेल. प्लीज सुरेश दादा परत एकदा कमेंट करा कुठली तरी. इथं असं हा चायनाचा लँग्वेजचा असं काय ते मला कळत नाहीये. जेवण झालं का सुरेश दादा म्हणतायत. सुरेश दादा जस्ट जेवली, त्यामुळे आज स्टार्टिंगला म्हणजे म्हणजे मला 2 वाजता किंवा 1 वाजता लाईव्ह घेते ते घ्यायला नाही जमलं, म्हटलं आता जेवून घेऊया. तुमच्याकडे काय होतं सुरेश दादा? मंडळी डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. कमेंट करा कुठून बोलताय हेही सांगा म्हणजे मला तुमच्यासोबत बोलायला भारी वाटेल. कारण माणसं लांबून लांबून आपल्या लाईव्हला येतात आणि कुठून बोलतात ही समजल्यावर खरंच भारी वाटतंय. चिराग जनी, जय महारता लडके बहन. चिराग भाई नमस्ते, ओळखलं का? ओळखलं ताई? हो चिराग दादा, ओळखलं ओळखलं. कसे आहात तुम्ही? स्वागत आहे तुमचं. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा, प्लीज डबल टॅप करा. जेवलात का दादा? चिराग दादा म्हणजे डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. नाही मगाशी येत होती, आता ठीक आहे. म्हणजे मला वाटतं सेटिंगमध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे माझ्या. आता छान बरोबर येत आहेत, म्हणजे टाईप करताय तेच येत आहे. तर मगाशी हो ताई म्हटलंय ना तर इंग्लिशमध्ये येस आंटी असं आलेलं. ताई माझ्या चॅनलला लाईक कर. ओके दादा, करते करते. कमेंट करा माझ्या चॅनलला म्हणजे मी करेन तुम्हाला. सुरेश दादा म्हणतात बरं ताई. सुरेश दादा तुम्ही काय जेवलात आज? तुम्ही काय जेवलात? चिराग दादा म्हणते ताई आता कुठे? जम्मूला आहे. हो दादा जम्मूला आहे.
सागर दादा, सागर दादा नमस्कार. प्रीत्या ताई टमाटर आली तू लाईव्हला. टमाटर म्हणजे प्रीतिया लाल टमाटर आली तू लाईव्हला. लाल झालाय का चेहरा माझा? चिराग भाई म्हणतायत भाऊजी कसे आहेत? मस्त आहेत, मस्त आहे दादा. सुरेश दादा म्हणते डोसा, इडली, सांबार, चटणी चटणी. आवाज गेला. चिराग दादा म्हणतायत ताई आवाज गेला. आता आला माझा आवाज बघा. सागर दादा म्हणतायत हो. बाजीराव दादा म्हणतायत हाय. बाजीराव दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. कुठून बोलताय तुम्ही? कुठून बोलताय दादा? मी कोकणातली आहे. कोकणची माणसं साधी बोळी हे चॅनल आहे माझं, आणि माझ्या चॅनलमध्ये कोकणातले छान छान कल्चरल व्हिडिओ आहेत. तसेच महाराष्ट्र राज्याबाहेरचे टुरिस्ट प्लेस देखील आहेत, तर नक्की जॉईन व्हा. चिराग दादा म्हणताय ताई मी पॅलेट जेवलो. पालेट जेवलो म्हणजे? सागर दादा म्हणते लाईक डन. थँक्यू सागर दादा. तू काय जेवलास आज सागर दादा? जयश्री माने म्हणतात नमस्कार ताई. नमस्कार जयश्री ताई, स्वागत आहे तुमचं. स्वागत आहे, खूप खूप स्वागत आहे जयश्री ताई. निहार दादा म्हणतायत चार डोळे चार डोळे चार डोळे. तर जयश्री ताई स्वागत आहे तुमचं. चॅनलला डबल टॅप करा. म्हणतात पापलेट. ओके, पापलेट खाल्लात का? वा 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 वा, भारीच. निहार तू काय खाल्लंस रे आज? जयश्री ताई म्हणतायत आम्ही कोल्हापूरकर. ओके जयश्री ताई, कोल्हापूरकर तुम्ही, मला माहिती आहे. मी तुम्हाला ओळखली, तुम्ही माझ्या ह्या आधी चॅनलला आलात, बोललो आपण. सुरेश दादा म्हणते तुमचा चेहरा लाल झाले आहे ताई तुम्हाला. तो ह्या कारणाने की मी हिटरकडे बसलेली, त्यामुळे तो जेवताना हिटरकडे बसलेली ना, त्यामुळे थोडंसं होतं मला तसं. सुनीताताई म्हणतायत हाय. सुनीताताई हाय, जेवलात का? चिराग दादा म्हणतायत क्या गाली होते ताई? क्या गाली होते ताई? सुनीताताई म्हणताय लाईक डन. थँक्यू सुनीताताई. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. प्लीज प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. जयश्रीताई, चिराग भाई सर्वांनी डबल टॅप करा. जयश्रीताई म्हणते ताई मी कराटे चॅम्पियन आहे ग. वाव, भारीच. हो, मस्त. माझ्या मुलांना पण शिकवायचं आहे कराटे. शिवाजी दादा नमस्कार, स्वागत आहे. हो, किती दिवसांनी आलात तुम्ही शिवाजी दादा. दसऱ्याला शुभेच्छा देऊन गेलात ते आता आलात तुम्ही. काय हे विसरलात वाटतं बहिणीला. सुरेश दादा म्हणतात तब्येत बिघडली आहे का तुमचं ताई? बरं नाही वाटत का? नाही दादा, तसं काही नाहीये, फक्त थोडीशी थंडी असल्यामुळे थोडंसं आहे ते असं. चिराग दादा म्हणताय मालवणी मध्ये बोलो तुला. काय बोला चिराग दादा, मी बोला काय मालवणी मध्ये? जेवलास तुम्ही? आज काय होता जेवणात? देवप्पा बांदर, केसरकरवाडी. ओके, केसरकरवाडी कुठे आहे ही केसरकरवाडी? केसरकरवाडी, देवप्पा. नमस्कार दादा, स्वागत आहे. चिराग दादा म्हणतायत ताई तुला आणि भाऊजींना हॅपी इंडिपेंडन्स डे. थँक्यू दादा, थँक्यू सो मच. तुम्हालाही आणि सर्व भारतीय बांधवांनाही उद्या स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा, गणतंत्र दिवसाच्या. जयश्रीताई म्हणतायत तुझा काय? तुझा मुलगा किती वर्षाचा तुझा? माझ्या मुली आहेत ताई. ताई आपल्या मुलांची स्पर्धा लावू ग. कशाला हो ताई, स्पर्धा कशाला लावायची?
निहार म्हणतोय वडे खाऊ ये कोंबडी वडे असा. वा रे वा, भारीच भारीच भारीच. कोंबडी वडे आणि चिकन मस्त. चिरागबाई म्हणते पटाटा आवाज गेला, परत आवाज गेला नाही. माझा तर आवाज चाललाय. सगळ्यांच्या कमेंट येत आहे. ताई भाऊजींना आता बोल की मेवनाने तुम्हाला हॅपी इंडिपेंडन्स डे बोलले आहे. ओके. अहो, तुम्हाला मेवण्याने हॅपी इंडिपेंडन्स डे बोलला आहे. सेम टू यू म्हटलं. जयश्री दादा म्हणताय, जयश्री ताई म्हणतायत माझी मुलगी नाही ऐकणार. ओके, घाबरली ग. हो, मी घाबरली बाबा. कारण माझ्या मुलांना अजून येत नाही, कशाला उगाच स्पर्धा लावायची जे येत नाही तिथं. सुरेश दादा म्हणताय एक लाईक ताई प्रीतिया ताई कुंभार ताई. एक लाईक ताई प्रीतिया कुंभार ताई. थँक्यू सुरेश दादा. चिराग दादा म्हणतायत कोंबडी वडे नको बोलू तोंडाला पाणी सुटतो. अरे बाप रे, बघा बघा. पण लाईक काय वाढत नाही, सगळ्यांच्या तोंडाला पाणी सुटतंय पण खायला पण लाईक काही करत नाही. कोंबडी वडे आज सगळ्यांना पाहिजे. अच्छा अच्छा अच्छा. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. जयश्री ताई प्लीज डबल टॅप करा. चिराग दादा प्लीज डबल टॅप करा. निहार, यश, सॉरी यशचा मी मेसेज मिस कसा केला. हाय यश, स्वागत आहे तुझं. कसं आहेस तू. देवप्पा दादा प्लीज सर्वांनी, शिवाजी दादा प्लीज डबल टॅप करा चॅनलला. चिराग दादा, देवप्पा पंढरपूरवरून बोलताय. वा वा वा, खूप छान दादा, खूप छान. सुरेश दादा म्हणते श्री स्वामी समर्थ अक्कलकोट. चिराग दादा म्हणतात केलं बाबा. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा, प्लीज डबल टॅप करा आणि कमेंट करा कुठून बोलताय हेही सांगा. प्लीज डबल टॅप करा, प्लीज डबल टॅप, प्लीज डबल टॅप. ला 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 ला. ताई एकदा भाऊजींना बोलव प्लीज ताई. नाही नाही, ते नाही येणार. प्लीज डबल टॅप करा सर्वांनी, जॉईन व्हा चॅनलला. कोकणातली माणसं साधी बोळी हे चॅनल आहे माझं. तर प्लीज सर्वांनी जॉईन व्हा. आणि नाही हो दादा, दॅट इज इम्पॉसिबल. तुम्हाला पाहायचे असतील तर तुम्ही ह्याला जाऊ शकता, माझ्या व्हिडिओमध्ये आहेत कुठे नाही कुठे, कुठल्या नाही कुठल्या व्हिडिओमध्ये. तर सर्वांना आज संडे आहे, मस्त एन्जॉय करा सर्वांनी, काळजी घ्या स्वतःची. प्लीज डबल टॅप करा. हाऊ इम्पॉसिबल इट्स पॉसिबल. नाही दादा, नाही जमणार ते. नंतर नंतर केव्हा तरी. ताई प्लीज ना. अहो दादा, आता ते कुठेतरी जात आहे बाहेर, त्यामुळे नाही जमणार. सुरेश दादा म्हणताय जम्मू काश्मीरमध्ये काय झालंय का ताई. काय झालं तुम्हाला सगळं न्यूजमध्ये भेटतं, मी तर काही सांगणार नाही. सगळं न्यूजमध्ये भेटतं. तुम्ही न्यूज ऐकता का कोणी. तर प्लीज न्यूज वगैरे ऐकत जावा, म्हणजे तुम्हाला कळेल की आपल्या देशामध्ये काय चाललंय. राजकारणाच्या गोष्टी ऐकण्यापेक्षा आपल्या देशामध्ये काय चाललंय ते बघा सर्वांनी. जितू दादा म्हणतायत काय गो चेडवा कसा आहोस. जितू दादा मी मस्त असे, तुम्ही कसे असाय. हे बघा म्हणतात मी पण बरो असे. चिराग दादा म्हणतायत फौजीचा ड्रेस बघायचा आहे ताई. दादा असं काही मी नाही दाखवू शकत, प्लीज स्टॉप दिस. सुरेश दादा म्हणतात होय बातमी वाचली. हा दादा आहे सध्या. एकदम बरो, एकदम बरो काय, एकदम बरो. चिराग दादा म्हणतात कोण गेले. न्यूज मध्ये बघा, म्हणजे सर्वांना कळेल की काय आपल्या महाराष्ट्रात किंवा देशामध्ये चाललंय, आपल्या इंडियामध्ये.
आपले फौजी सैनिक आहेत ते काय कष्ट कसे राहत आहेत हे सगळं न्यूजमध्ये दाखवतात. तुमच्याकडे तर प्रत्येकाकडे मोबाईल आहे, पहा लवकर या. निहार म्हणते काय दाखवू नको कोणाला, बघ ना तेच ना रे, काय प्रत्येकाला दाखवत बसायचं. चिराग दादा मग माझी चॅनलला लाईक कर. तुमच्या चॅनलला लाईक करू का? करते करते. दुगावकर म्हणताय दीदी तू पांडासारखी दिसते. मी पांडासारखी दिसते? हे भाई क्या बोल रहा है रे तू. मला पांडा बोलला. तू मला पांडा कसं बोलू शकतो यार. पांडा पण खूप छान असतो ना, क्यूटचा असतो पांडा. ऑपरेशन सिंदूर, ओके, माहिती असेल तुम्हाला त्याबद्दल दादा देवकर. दुगावकर म्हणते सॉरी दी, अरे असू दे रे, मस्त चालते. रिस्पेक्टने जर एखादी गोष्ट बोलली ना तर त्या बरं वाटतं, पण फालतू गोष्टी नाही आवडत. पण तू असं छान बोललंस, ठीक आहे, एवढं तर चालतंय. सुरेश दादा ताई तुमचं मामाचं लग्न झालं का? माझ्या मामाचं लग्न झालं का नाही? माझ्या मामाचं लग्न झालं सगळ्यांची. चिरागनी म्हणते रडू नको, माहेरचे आठवण येते का? नाही येत मला माहेरची आठवण. मला माहेरची नाही आठवण येत बाबा. माहेरची आठवण यायला आपण माहेर थोडंच विसरतो, त्यामुळे माहेर हे आपल्या मनात बसलेलं आहे. संजय सूर्यवंशी, हाय संजय दादा, स्वागत आहे तुमचं. कुठून बोलताय? प्लीज चॅनलला जॉईन व्हा. चिरागनी म्हणतात का? कारण मी मग कशाला रडतेस? अहो मस्करीत हो, ऍक्टिंग, दिस इज ऍक्टिंग. नाशिकवरून बोलताय का संजय दादा? खूप खूप छान, खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हला. कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला माझं रोज लाईव्ह असतं. आज जरा संडे म्हणून लेट घेतलं लाईव्ह, नाही तर 1 वाजता लाईव्ह असतं. चॅनलला जॉईन व्हा, बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून लाईव्हला च्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि फेसबुक पण आहे माझं, तिथंही तुम्ही मला जॉईन होऊ शकता. सुरेश दादा म्हणते इंस्टाग्रामवर मी बघितलं आहे. ओके, पाहिलात का? थँक्यू. मला फॉलो नक्की करा आणि फेसबुकला पण फॉलो करा, तिथंही माझे व्हिडिओज वगैरे असतात, तर तिथंही फॉलो करा, पहा, लाईक करत जावा व्हिडिओंना. चिराग दादा म्हणते फौजीची बायको होऊन रडते, भाऊजी काय बोलणार? अहो दादा मस्त फक्त मजाक करत होतो. त्यांनी मला पांडा बोलला म्हणून मी हसत होती. मग तुम्हाला पांडा बोलतो असं असं काही नसतं, आमच्यात चालतंय तसं. कुठे गेला तो दादा? मला दुगावकर दादा, दुगावकर दादा कुठे गेलास तू? असं मन आहे, असा मन आहे, येस. गावडे देवीदास, रामकृष्ण हरिताई, रामकृष्ण देवीदास दादा, रामकृष्ण, रामकृष्ण हरी, कसे आहात तुम्ही? आणि मला सांगा तुम्ही कुठून बोलताय देवीदास दादा? कुठल्या गावचे आहात? सुरेश कुंभार 522, फॉलो मी. ओके, तुमचं आहे का? ओके ओके, करते करते करते. निहार म्हणतोय मी लय आता, अरे खय जात रे मधी मधी. हा काय कोंबडी वडे होईपर्यंत तुका थार नाही काय रे? चिराग दादा म्हणते ताई इंस्टा इयर आहे ताई. यांची तर मला काय समजतच नाही काय बोलतात ते. ओके दादा, ओके. निहार दादा म्हणते खाऊन संपले सर्व वडे. मग आता काय खाणार तू? वडे संपले, मग आता काय खाणार? अरे देवा रे देवा. देवीदास दादा म्हणतात मजेत ताई, ताई तुमच्या आशीर्वादाने आम्ही.
आमचा आशीर्वाद सर्वांच्या पाठीशी असणार, कारण माझा कर्मावर विश्वास आहे. जो माणूस दुसऱ्यांसाठी चांगला विचार करतो त्याच्याबरोबर चांगलं घडतं. आणि प्लीज तुम्ही डबल टॅप का करत नाही आहात मंडळी? प्लीज डबल टॅप करा. फक्त 7 लाईक झाले आहे. प्लीज डबल टॅप करा. प्लीज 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 डबल टॅप करा. प्लीज 10 लाईक प्लीज, 10 लाईक प्लीज. देव आधीचे सोहम सोहम खोट ब्लॉग. हाय सोहम दादा, नमस्कार. कुठून बोलताय तुम्ही? स्वागत आहे. प्लीज चॅनलला जॉईन व्हा. प्लीज डबल टॅप करा. फक्त 8 टॅप झाले आहे. डबल टॅप्स लाईक झाले आहेत. प्लीज सर्वांनी करा. सोहम दादा प्लीज तुम्हीही करा. देवीदास म्हणतात ताई मी ताई मी महान तपस्वी बालयोगी सद्गुरू संत आत्माराम गिरी बाबा मांदळी देवस्थान कर्जित तालुका कर्जत जिल्हा अहिल्यानगर येथून बोलत आहे ताई मी. वा वा दादा, खरंच खूप छान. चांगल्या ठिकाणाहून, पुण्यावाल्या ठिकाणाहून तुम्ही बोलताय. खूप बरं वाटलं. खूप खूप धन्यवाद दादा. असेच माझ्या चॅनलला जॉईन राहा आणि कधी नाही कधी भेट देत राहा आपल्या चॅनलला. मी दादा ताई आपण कुठून बोलत आहात? दादा मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली, पण माझं लाईव्ह आता जम्मूवरून चालू आहे, जम्मू काश्मीरवरून. इकडचेही टुरिस्ट प्लेस मी दाखवते माझ्या चॅनलला आणि कोकणातले कल्चरल व्हिडिओ पण दाखवते, तर नक्की जॉईन व्हा. चिराग दादा म्हणताय इन्स्टावर आहे ते बोललो. ओके ओके. निहार दादा म्हणताय सॉरी सुरेश दादा म्हणताय कानडामध्ये बोला ना ताई. तो वन यांना गुन्हा नंद पाणी घेणं म्हणा एवढंच येतं माहिती ना दादा. मागे निहार गोसाई आता तुझ्याकडे काय आहे? माझ्याकडे काय आहे आता? माझ्याकडे मी रोट चपात्या बनवलेल्या, चिकन बनवलेलं आणि राईस बनवलेला. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. 20 लाईक्स प्लीज. 20 लाईक्स प्लीज. 20 लाईक्स प्लीज. विकास धर्मे. हाय विकास दादा, नमस्कार, स्वागत आहे. कुठून आहात तुम्ही? देवीदास म्हणतायत 8 नंबर लाईक डन ताई मी. थँक्यू देवीदास दादा. खरंच खूप मस्त वाटलं. एवढ्या छान छान ठिकाणावरून माणसं जोडली जात आहेत आपल्या चॅनलला आणि हे चॅनल तुमच्या सर्वांमुळे माझं व्यवस्थित चांगलं ग्रोथ होतंय. खरंच खूप बरं वाटतंय. विकास दादा म्हणतायत हाय विकास दादा, बोला कसे आहात तुम्ही? कुठून बोलताय? सिद्धार्थ दादा म्हणते आज चष्मा नाही घातला. नाही, कुठे माहिती नाहीये. दत्ता अहिर म्हणतात काय चाललंय ताई? काय नाही दादा, चाललंय मस्त. जेवण झालं. आज रविवारचा बेत होता, मग जेवलो आणि आता म्हटलं लाईव्ह घेऊया. कसे आहात तुम्ही? देवीदास नंतर निवृत्ती ज्ञानदेव सोपान काका यांची बहीण संत ती मुक्ताबाई, तशी माझी मोठी सख्खी पवित्र गुरु बहीण प्रीतीताई. थँक्यू दादा, खरंच खूप छान बोलला. म्हणजे हे सुद्धा सगळं सुचायला ना एक चांगलं मन असावं लागतं. खरंच खूप छान लिहिलात तुम्ही. थँक्यू दादा, मला बहिणीचा दर्जा दिल्याबद्दल. खरंच खूप खूप धन्यवाद तुमचे. अशीच चांगली माणसं माझ्या लाईव्हवर येत जावी ही मला खरंच मनापासून इच्छा आहे, कारण घाणेरडी माणसं तर नकोच यार मला. सुरेश दादा म्हणतायत डन. थँक्यू सुरेश दादा. चिराग दादा म्हणताय नको रडू. अरे यार नाही रडत हो दादा. संदीप दादा म्हणतायत 12 डन केलं. थँक्यू संदीप दादा. जेवलात का? डीडी ब्लॉगर लाईक सबस्क्राईब डन. थँक्यू डीडी ब्लॉगर. कुठून बोलताय तुम्ही? प्लीज चॅनलला मला भेट द्या आणि व्हिडिओ पहा माझे कसे आहेत ते, आणि मला कमेंट करून नक्की सांगा.
तुमचं पण चॅनल आहे वाटतं मला ब्लॉगर म्हणून टाकलात म्हणून. चिराग दादा म्हणताय, "तुझा भाव अजून जिवंत आहे ताई." ओके दादा, नाही रडत हां. निहार म्हणते, "नको मग हेच सर्व खाल्लं मी आता." हो का? मी पण आमच्याकडे संडेलाच असतं नेहमी जास्त करून. मधल्या वारात नाही आणत आम्ही. अंडी वगैरे खातो म्हणजे बुधवारची वगैरे. पण संडेला चिकन असतं. संदीप दादा म्हणतायत केलं 12 नंबरला. थँक यू संदीप दादा. जेवलात ना तुम्ही? निहार दादा म्हणते फास्ट कमेंट स्लो वाचणं चालू आहे. ओके. फास्ट वाचते. अ, चिराग दादा म्हणते एक रांगोळीवाला फोटो आहे त्याच्यावर मी कमेंट केली आहे ताई. ओके दादा, ओके. निहार दादा म्हणते चष्मा नको मस्त नाही दिसत. ठीक आहे. नाही घालत. प्लीज तुम्ही लाईक करा पटकन, नाही तर मी चष्मा घालणार बघा. संदीप दादा म्हणताय चिकन संपला काय? नाही हो, भरपूर असा. या जोक या. निहार म्हणता गावात जत्रा असा ना आता अंगणेवाडीची. होय असा. पण तू जातलं काय अंगणेवाडीच्या जत्रे? आपल्या महाराष्ट्रामधली ती सगळ्यात मोठी जत्रा जी अंगणेवाडीची असते. तर खरंच जायला खूप मस्त मजा येते. काय भरते ना यार, म्हणजे फोटोमध्ये बघितली, व्हिडिओमध्ये बघितलंय, काय भरता. अजुम डायरीज, हाय अंजुम ताई, नमस्कार, स्वागत आहे. मस्त, खरंच खूप छान. माझ्या लाईव्हला आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. प्लीज डबल टॅप करा आणि चॅनलला जॉईन व्हा, बेल आयकनवर क्लिक करा. चिराग दादा म्हणते आता कोंबडी वडे नको बोलू. ओके. गावडे देवीदास दादा म्हणतायत विठ्ठल पंताचे भाग्य थोर पोटी आले रत्न माऊली ज्ञानेश्वर. यूट्यूबवर यू यूट्यूबवरती वारकरी संप्रदाय मध्ये संत मुक्ताबाई रूपी प्रीतीताई बहीण मला लाभली माझे खरंच भाग्य थोरत. आई शपथ. खरंच का दादा, खरंच खूप भारी आहेत तुम्ही. म्हणजे तुम्ही लिहिताय ना, तुम्ही वारकरी आहात का? एवढं चांगलं सगळं लिहिताय ते. मग येऊ. ओके या. अंजुमताई कुठून आहात तुम्ही सांगा मला प्लीज. नंदन पाताळे म्हणतायत जय हिंद जय महाराष्ट्र. प्रीतीताई तुमच्या लाईव्हला लाईक केले आहे आणि माझे 2 शब्द संपवतो. धन्यवाद. नंदन दादा आल्या पळताय का तुम्ही? नंदन दादा आल्या काय पळताय? तुमचे 2 शब्दच असतात आणि मग कमेंटच करायला विसरतात. एक मिनिट हं. नंदन दादा जेवलात का तुम्ही मला सांगा. आणि निहार म्हणतोय बघू जमणार नाही या टाइमला. कशाक रे? ऑफिसमधनं सुट्टी नाही तुका? जा रे एक दिवस सुट्टी काढून. ताप येता मनान सांगायचं. देवीदास दादा म्हणतायत हो ताई. खरंच वाव, खरंच म्हणून तुमचे ना ते विचार तुमच्या शब्दातनी उतरतायत. खरंच काय तुम्ही भारी बोलता. मस्तच. थँक्यू दादा, खरंच माझं पुण्य म्हणजे तुम्ही माझ्या लाईव्हला आलात. चिराग दादा म्हणते शाळा सुटली पाटी फुटली. डॉग साऊंड येतो ताई.
नाही, डॉग साऊंड कुठून येतोय? देवीदास दादा म्हणतात, भाव धरुनिया मुखी वाचे ज्ञानेश्वरी, जन्म येऊनिया डोळा पहावी विठुरायाची पंढरी. यूट्यूबवर वारकरी संप्रदायामध्ये संत मुक्ताबाई रूपी प्रीतीताई बहीण मला लाभली, आनंद होई भक्तीचा माझ्या घरी. वा वा वा, खूप छान दादा. खूप खूप छान, मस्त लिहिता तुम्ही. नंदन दादा म्हणते, नाही ग ताई, तुला सोडून कुठे जाणार आणि मग काय, एक दोन शब्द संपवून तुम्ही वाटायला लागता की. हाय अंकित, हेलो, जय श्री राम दीदी जी, क्या कर रहे हो? छलनी नहीं मिली? छलनी तो मैंने ऑनलाइन भेज दी, छलनी नहीं मिली क्या? मैंने छलनी भेजी थी. विलास रेवे, हाय विलास दादा, नमस्कार, स्वागत आहे तुमचं. प्लीज 20 लाईक्स मंडळी. 30 मिनिट्स होऊन गेले पण 20 लाईक्स पण नाही झाले अजून. प्लीज डबल टॅप करा मंडळी. ॲडव्होकेट अंकित वर्मा, प्लीज डबल टॅप. नंदन दादा, प्लीज डबल टॅप. चिराग दादा म्हणतायत, कोण आला होता ताई? कोणी नाही दादा. निहार दादा म्हणतायत, तसं नाही, मला गणपतीक जाऊ गावा नाही, मग गाव, हां हां, म्हणजे सुट्टी मॅनेज होणार नाही ना. बरोबर, गणपती म्हणजे कोकणात मेन जाणं असा. अरे निहार, तू म्हणजे रत्नागिरीत राहतोय का तू? चिराग दादा म्हणते, ताई एक मराठी सॉन्ग घे. कुठलं सॉन्ग गाऊ? तुझ्या माझ्या संसाराला आणि काय हवं, तुझ्या माझ्या लेकराला घरकुल नव, नव्या नवरामंदी काय नवीन घडलं. दिस जातील, दिस येतील, मोग सरल, सुख येईल. देवीदास ताई, आमचे धार्मिक व्हिडिओ असतात पहा ताई. ओके, तुमच्या चॅनलवर असतात का? तुमचं चॅनल आहे का दादा? चिराग दादा, गुलाबाचे कळी हल्दीचे लागले हा सॉन्ग गा प्लीज. नाही दादा, नाही नाही दादा, नाही. निहार म्हणतोय, झाली काय झाली? अंकित दादा म्हणतायत, राधे राधे दीदी जी. हाय अंकित भाई, आपका स्वागत है. कैसे हो आप? खाना खा लिया? एवढा बोलतेस मग तुझ्या गळा सुकत नाही, मग पाणी पिऊन घे प्लीज. हो, तुझं पाणी तर पिलंच आहे. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. ॲडव्होकेट दादा म्हणते, व्हॉट कॅरिंग ॲप? व्हॉट कॅरिंग ॲप मतलब? व्हॉट केअरिंग ॲप? निहार म्हणते, बापरे, मी कुठे राहते माहीत असा, माझा गाव माहीत नसा, चला मी येतय मग. अरे नाही रे, कोकणात खंय रावतस ता माका विचारूचं होता. प्रॉपर कोकणात खंय रावतस ह्या माका विचारूचं होता. निहार, तू प्रॉपर कोकणात खंय रावतस हे माका विचारूचं होतं. चिपळूणला काय? गावडे दादा म्हणतायत, बाय ताई, रामकृष्ण हरी माऊली. बाय दादा, माझ्या चॅनलला जॉईन झालात ना? महादेव सोनटक्के, हॅलो महादेव दादा, नमस्कार, स्वागत आहे तुमचं. कुठून बोलताय तुम्ही? निहार म्हणतोय, आता मला यायचंच नाही इकडे, म्हणजे माहीत नाही. अरे सांग ना प्लीज, कुठे राहतोस, म्हणजे कोकणात कुठे राहतो सांग. महादेव दादा म्हणतायत, हॅलो. मला आठवावं लागणार आहे कुठे राहतोस ते. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. 20 लाईक्स प्लीज. चिराग, खूप छान गातेस ताई, मग थोडासा पाणी पिऊन घे. हो दादा, हो, नक्की नक्की नक्की.
महादेव दादा हॅलो. चिराग दादा माझ्या चॅनलमध्ये पण सगळे मराठी सॉन्ग आहे, एकदा बघ ताई. ओके दादा, कमेंट केली आहेत ना, मी पाहीन नक्की. निहार दादा म्हणते नाही नाही मी जातो आता, मी येणारच नाही. ए असा काय करतो, तुम्हाला अजूनपर्यंत सांगितलंच नाही कुठे राहतोस ते. तुम्हाला सांगितलंच नाही कुठे राहतोस ते. चुप्प बस, पहिलं सांग मला पटकन. निहार दादा म्हणतोय बापरे, म्हणजे काय फायदाच नाही आता येऊन पण. हे गप्प बस, तू सांगितलंच नाही. मुंबईला राहतो ते माहिती आहे, पण गावी कुठे आहे ते मला माहिती नाही. कोकणातलाच आहे एवढंच माहिती. तू सांगितलंच नाही कधी आणि मला बोलतोय. चिराग दादा बदाम खात जा ताई, मग आठवणार. हे पाठवून द्या, पाठवून द्या. ज्यांना ज्यांना माझ्या कोणाच्या लक्षात राहत नाही त्यांनी मला पाठवून द्या. बदाम, काजू, खारीक. आणखी आणखी मुंबईलाच राहतो पण गाव आचरा. हे बघ, आचऱ्याला राहतो हे तुम्हाला आता सांगितलंस. गप्प बस. समजलं काय? आचरा हा शब्द मला आता पाहिलाय मी. हाय स्नेहल ताई, नमस्कार. लाईक डन, थँक्यू थँक्यू स्नेहल ताई. जेवला स्नेहल ताई? ओ घाडगे मॅडम जेवला का? झालं का जेवण म्हणतायत? हो झालं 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 जेवण. तुम्ही जेवलात का? प्लीज मंडळी डबल टॅप करा. हा झालं जेवण असं म्हणताय का? आज काय होतं स्पेशल ताई? आज स्पेशल काय होतं? प्लीज सर्वांनी डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. आणि 20 लाईक्स प्लीज, 20 लाईक्स. फक्त 18 झाले आहेत, 19ला प्लीज डबल टॅप करा. फिरायचं प्लॅनिंग काय झालं? हो फिरायचं प्लॅनिंग फुस झालं, फुस झालं. आलू पराठा खाल्ला का? वा वा, आम्हाला पण द्यायचं की, आम्हाला पण द्यायचं की. प्लीज सर्वांनी 20 लाईक्स करा. केदार दादा नमस्कार. नमस्कार केदार दादा, स्वागत आहे म्हणतायत. केदार दादा म्हणतायत नमस्कार ताई. केदार दादा खूप खूप स्वागत आहे. विलास राठोड म्हणतायत कुठून बोलत आहे तुम्ही? विशाल दादा स्वागत आहे तुमचं. मी कोकणातून आहे विशाल दादा. स्नेहलताई म्हणतायत काओ फुस केलं. काहीतरी एक प्रॉब्लेम झाला त्यामुळे. आणि परीची पण तब्येत थोडीशी डाऊन आहे, तिला इन्फेक्शन झालंय घशामध्ये, त्यामुळे नाही जमलं जायला. केदार दादा म्हणताय ताईला आमच्या छान छान कमेंट करा. येस थँक्यू केदार दादा, थँक्यू सो मच. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. केदार दादा प्लीज डबल टॅप करा. निहार नको रे रागू, नको रे रागू बाबा. मोठ्या ताईवर रागवायचं नसतं. मोठ्या ताईवर रागवायचं असतं का? स्नेहलताई ओके ओके म्हणताय. स्नेहलताई या की संध्याकाळी फिरत फिरत. दादांना घेऊन या, दादांना. प्लीज सर्वांनी कमेंट करा. 18 लाईक झाले, 19 लाईक प्लीज, 19 लाईक प्लीज. पटकन 19 लाईक्स करून टाका मंडळी. केदार दादा म्हणतायत का की ताई सूचना देऊ कोकणी भाषेत जरा द्या की. कोणाला सांगताय? मला म्हणायला द्यायला सांगताय का? तुम्ही द्या मस्तपैकी कोकणी भाषेत सूचना. घाबरतील लोक बघा कशी. प्लीज मंडळी डबल टॅप करा. निहार दादा कोण ताई नाही, कोण ताई नाही. काय नाही. ओके, घराबाहेर पण नाही पडायचं का? मग आम्ही येतो तुमच्याकडे, तुम्हाला घरातनं बाहेर काढतो बघा. योगेश राजपूत म्हणतायत हाय योगेश दादा नमस्कार. कुठून आहात योगेश दादा? रोशन दादा नमस्कार. रोशन दादा म्हणतायत ताई नमस्कार ताई. रोशन दादा खूप खूप स्वागत आहे तुमचं. कुठून आहात तुम्ही? योगेश दादा तुम्हीही कुठून आहात नक्की सांगा मला. स्नेहल ताई म्हणताय या या की या. हां आम्हाला बोलवतं आणि स्वतः मात्र येत नाही.
रोशन दादा म्हणतायत मुंबईवरून. स्वागत आहे रोशन दादा. माझं चॅनल आहे कोकणची माणसं साधी भोळी आणि माझ्या चॅनलवर कोकणातले कल्चरल व्हिडिओ तसेच सध्या मी जम्मूला आहे, जम्मू काश्मीरला. तर इकडचेही टुरिस्ट प्लेस माझ्या चॅनलवर आहेत, जाऊन पहा तुम्ही, आवडतील तुम्हाला. निहार बोलतोय मला पण कोणीतरी बोलवा. येस, तू पण ये की. तुला थंडी सहन होत नाही बाबा, काय सांगायचं. नाही तर तुला मी बोलवलं असतं इकडे जम्मूला. ये फिरायला, तुला बर्फ दाखवते. पण तू येतच नाही, असं कसं. केदार दादा म्हणते नमस्कार. आल्या आल्या सूचना ताईला आमच्या छान छान कमेंट करा, नाहीतर शोधून मी नाही वाचू शकत पुढचं. मी एवढं भर चौकात फटके भेटतील. नको दादा, सगळे गायब होतील बघा असं बोललात तर. योगेश दादा म्हणतायत, केदार दादा म्हणतायत ताई जेवला का? हो केदार दादा, जेवली जेवली. तुम्ही जेवलात का? योगेश दादा म्हणताय नमस्कार ताई. योगेश दादा नमस्कार. नाशिकवरून बोलताय का? खूप खूप स्वागत आहे दादा, खूप खूप स्वागत आहे तुमचं. प्लीज चॅनलला जॉईन व्हा, बेल आयकनवर क्लिक करा आणि माझ्या रोज लाईव्हला येत जा, म्हणजे आपली ओळख वाढेल. म्हणजे जे रोज येतात ना त्यांचे माझ्या लक्षात असतात. तुम्ही फर्स्ट टाइम आलात का योगेश दादा? हां, तुम्ही मला वाटतं फर्स्ट टाइमच आला आहात. केदार दादा हसतायत. ताई काय गायब होतील? माणसं गायब होतील की. अरे वा, 20 लाईक्स बघा. तुमच्या सूचना देऊन 20 लाईक्स पण कंप्लीट झाले बघा. वा वा वा. 30 लाईक्स प्लीज. विनोद सर्वदे म्हणतायत तुमचं गाव कुठलं आहे? विनोद दादा, मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. आणि माझ्या चॅनलचं नाव आहे कोकणची माणसं साधी बोली. आणि या चॅनलमध्ये कोकणातले छान छान कल्चरल व्हिडिओ असतात. तसेच महाराष्ट्र राज्याबाहेरचे, म्हणजे सध्या मी जम्मूला आहे तर जम्मूतले टुरिस्ट प्लेस देखील माझ्या चॅनलवर आहेत, तर तुम्ही पाहू शकता नक्की. योगेश दादा म्हणतायत हो. केदार दादा म्हणतायत बर्फ कोठे म्हणाला ताई? काश्मीरला. योगेश दादा चॅनलला जॉईन झालात, खरंच खूप थँक्यू सो मच. पुन्हा कधीही या माझ्या लाईव्हला. खरंच बरं वाटतं की चांगली चांगली माणसं जॉईन होतात ना, तेव्हा खरंच खूप मनाला एक समाधान वाटतं. जेव्हा बॅड कमेंट येतात तेव्हा थोडंसं दुःख होतं, पण चांगली माणसं आली ना की ते दुःख नाहीसं होतं बघा. मी लक्षात आहे का? अरे हो रे निहाल, तू मेरा भाई आहे रे भाई, तू मेरा भाई आहे. केदार दादा, इतक्या थंडीत बर्फ म्हणजे झालंच, वारा सहन होईना. आणि आमचा जायचा प्लॅन होता, पण मुलीची तब्येत थोडीशी डाऊन असल्यामुळे आम्ही नाही गेलो, कॅन्सल झालो. पण मी तुम्हाला तिथं दाखवेन, त्याच्यावर छान ब्लॉग बनवेन मोठा, अगदी तुम्हाला तिथली माहिती सगळी पुरवेन. निहार म्हणतोय टार्गेट डन. येस, टार्गेट डन झाला आहे 20 लाईकचं. प्लीज 30 लाईक्स प्लीज, 30 लाईक प्लीज. केदारमध्ये काय कॉमेडी प्रश्न? बर्फावर फक्त एकच माणूस झोपू शकतो, ओळखा कोण? इंडियन आर्मी. है ना, इंडियन आर्मी. मला असं वाटतं की बर्फावर फक्त इंडियन आर्मी झोपू शकते, बाकी कोणी नाही झोपू शकत. सुरेश दादा म्हणते ताई तुमचा भाऊ पण पोलीस आहे का? हो हो दादा, माझा भाऊ पण पोलीस आहे. पोलीसमध्ये सिंधुदुर्ग पोलीस येतो. माझे आजोबा पण मिलिटरीमध्ये होते बरं का. मंडळी प्लीज डबल टॅप करा, कोकणची माणसं साधी बोली चॅनलला जॉईन व्हा, बेल आयकॉनवर क्लिक करा. प्लीज डबल टॅप करा, प्लीज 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 डबल टॅप करो, प्लीज डबल टॅप.
प्लीज डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. केदार सुरेश दादा केदार दादा म्हणतायत हो तर ते तर आहे, सॅल्यूट आहे त्यांना पण. कॉमेडी उत्तर आणखी कोण? अजून कोण असू शकतं यार? बर्फावर अजून कोण कोण माणूस झोपू शकतो? एकच माणूस झोपू शकतो, ओळखा कोण? दादा उत्तर तुम्ही सांगा बघू. समर्थ, हाय समर्थ. केदार दादा म्हणतात आवाज गेला, माझा आवाज गेला. मंडळी पटापट डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. कुठून आहात तेही सांगा. तेरी कायनात मेरे खाली हा पेग्वीन. हा माणूस आहे का रे पेग्वीन? हे बघा समर्थ निहारचं उत्तर पेग्वीन. आता पेग्वीन माणूस कधी झाला रे बाबा? योगेश दादा म्हणतात कैदी. कैदी कसं झोपू शकतो? त्याला बर्फामध्ये एवढे लांब कोण नेणार कैदीला? लॉजिकल आर्मी. मी ही नेल पेंट लावते आता माझ्या नखांना. छान आहे का सांगा? मी तुम्हाला दाखवते नंतर. निहार हसतोय. बघ ना निहार, काय हे लॉजिकच नाही तुझ्याकडं. माणसाला पेग्विन, माणूस पेग्विन असू शकतो का? केदार दादा म्हणतात गुन्हेगार. गुन्हेगार ओके, हा गुन्हेगाराला, हा बरोबर. मी विसरलेली की गुन्हेगाराला याच्यामध्ये जेलमध्ये बर्फावर झोपवतात ते. हे भगवान, मैं हार गई, मैं हार गई, मैं हार गई. सुरेश दादा म्हणतात खूप छान आहे ताई. थँक्यू थँक्यू. लावते जरा. आता थोड्या वेळाने मला ना हळदी कुंकूला जायचं आहे. म्हटलं जरा लावूया, खूप दिवसांनी. भावाच्या लग्नात लावलेली, त्यानंतर लावलीच नाही. स्वतःकडे वेळ म्हणजे ह्या अशा गोष्टींना द्यायला वेळच भेटत नाही लेकरांना. मुलांचं घरातलं करण्यातच वेळ जातो. निहार दादा म्हणते मला डोकं नाही आहे म्हणून लॉजिक कसं कळेल? भगवान, बरोबर, डोकं कसं कळेल? योगेश दादा म्हणते सजा देण्यासाठी. बरोबर आहे खरंच. विशाल दादांनी बरोबर उत्तर शोधून काढलं. भारी विशाल दादा, एक नंबर एक नंबर. केदार माहिती होतं तुम्हाला ताई? नाही हो, खरंच नाही माहिती होतं. सुरेश दादा म्हणतात फ्लाइंग किस आहे सुरेश दादांची सर्वांना, मला नको. निहार म्हणतोय आमच्या इकडे पण चालू आहे हळदी कुंकू. वाव, ही पहा. माहिती होत. हळदी कुंकाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. मग बरोबर कसे म्हणाला? मला असं वाटतं की मग काय आहे उत्तर? कैदी नाहीये का? सुरेश दादा म्हणते मी नंतर येतो ताई, घराचं फोन येत आहे मला. ओके दादा, ओके, बाय बाय, टेक केअर.
योगेश दादा म्हणतात छान आहे. थँक्यू थँक्यू दादा, थँक्यू सो मच. मी भावाच्या लग्नात काय काय घेतलेलं आणि ठेवलंय तसंच. मंडळी जॉईन व्हा आपल्या चॅनलला, कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. मला कशाला शुभेच्छा? अरे हळदी कुंकाच्या, हळदी कुंकाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. हे तुझ्यासाठी. ते आवाज परी असं नाही, ते बरोबर आहे पण उत्तर, पण तुम्हाला माहित नाही असं बरोबर का म्हणाला? मला पटकन लक्षात नाही आलं की अ, कैदी पण ह्याच्यावर झोपू शकतो. कैदीच्या लक्षातच नाही आलं. मी आपलं सांगितलं की इंडियन आर्मी असं वाटलं मला. आणि परी हळू असं का बोलते, तर मला सांगायचं आहे की म्हणजे खुशीला गोल्डन ते नाही सिल्वर बटन वगैरे असतं यूट्यूबचं, ते पाहायचं आहे तिला, ते पाहिजे तिला, म्हणून ती असं मला विचारत राहते. आणि तिला असं वाटतं की म्हणजे मी सांगितलं ना की तुम्ही कॅमेऱ्यासमोर आला तर आपलं नुकसान होऊ शकतं आपल्या चॅनलचं वगैरे, त्यामुळे त्या अशा हळू बोलतात. केदार दादा म्हणतात आवाज काय सांगितले का तुम्ही? आवाज. हाय वानी डॉल, हॅलो वानी डॉल, कुठून आहात तुम्ही? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. प्लीज डबल टॅप, प्लीज डबल टॅप करा आपल्या चॅनलला. शिटियार लागलं. प्लीज डबल टॅप, प्लीज डबल टॅप, प्लीज डबल टॅप. प्लीज डबल टॅप. 30 लाईक प्लीज. प्लीज डबल टॅप. मंडळी डबल टॅप करा, कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला डबल टॅप करा, जॉईन व्हा आपल्या चॅनलला. वानी डॉल तू कुठून आहेस? हिंदी मराठी कहाँ से हो आप? प्लीज जॉईन व्हा, बेल आयकॉनवर क्लिक करा, कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला.
म्हणजे डबल टॅप करा, जॉईन व्हा, बेल आयकॉनवर क्लिक करा. मला कमेंट येत नाही आहेत कोणाच्याच, थांबल्यात की काय. सुरेश दादा म्हणतायत ताई तुमचं भाऊ पण लाईव्हवर येत नाही का? कोणी पण दिसत नाही. कोणीच नसतं फॅमिलीमधलं, कोणीच नसतं. माझे मिस्टर फक्त येतात माझ्या लाईव्हला. बाकी असं, आणि बहीण येते माझी. बाकी असं कोणी नाही येत माझ्या लाईव्हला. म्हणजे फॅमिली सपोर्ट आपल्याला नसतोच, कोणत्याही गोष्टीत फॅमिली सपोर्ट नसतो. फक्त माझ्या मिस्टरांचा मला सपोर्ट आहे. ते खरंच खूप छान वाटतं मला. बाकीच्यांचं तर काय सोडा, मला नाही असं काय वाटत की आपल्याला सपोर्ट करायला पाहिजे. पण माझे मिस्टर जेव्हा मला सपोर्ट करतात तेच माझ्यासाठी खूप आहे. आताही ते म्हणत होते, आज काय ग, आज तू लाईव्ह का नाही घेतली? म्हटलं घेणार, आता जेवून घेते. म्हणजे त्यांचा पण खूप सपोर्ट आहे मला की घे, तू काहीतरी कर तुझ्या लाईफमध्ये असं. कारण सध्या मुलांना सोडून किंवा जाऊ शकत नाही मी कुठेही, कारण मला नाही असं वाटत की अजून त्या मुलं स्वतःला सांभाळू शकतात असं मला वाटत नाही अजून. त्यामुळे मी एवढ्यात नाही जात आहे कुठेच त्यांना टाकून. म्हणतात बरोबर ताई. हो मग काय, कोणीच नसतं लाईव्हला. फक्त माझे मिस्टर असतात, पण त्यांना टाइम भेटत तसे येतात ते, जेव्हा मध्ये टाइम भेटला तर. नाहीतर ते माझे, पण मला सपोर्ट भरपूर असतो, कारण आर्मीमध्ये असल्यामुळे मोबाईल अलाउड नसतो आतमध्ये. प्लीज मंडळी डबल टॅप करा कोकणची. बायकोचे लग्नानंतर लफडे समजलं तर काय करावं? बापरे, हा खूप मोठा क्वेश्चन आहे. याचा आन्सर राहुल दादा मी काय देऊ? मेन म्हणजे आपल्या पार्टनरचा आणि आपला म्हणजे विश्वास असायला पाहिजे, तरच सगळं होऊ शकतं, नाहीतर काही होत नाही. मेन म्हणजे आपला पार्टनरचा आपल्यावर विश्वास, एकमेकांचा विश्वास पाहिजे, तरच नातं म्हणजे एक स्ट्रॉंग नातं निर्माण होतं. नाहीतर काय होतं की सगळेजण मग नको त्या मार्गाला लागतात. त्यामुळे एकमेकांवर विश्वास ठेवा मंडळी, त्याशिवाय कोणती गोष्ट शक्य नाहीये. तुम्ही जर विश्वास ठेवलात ना आपल्या पार्टनरवर, तरच काहीतरी चांगलं होईल. नाहीतर म्हणून, आणि एकमेकांच्या गोष्टी समजून घ्यायला पाहिजे मेन म्हणजे. त्यामुळे मग नंतर माझ्यासोबत घडली आहे ही बाब अवघड आहे. बापरे, विश्वास कसा ठेवणार अशा व्यक्तींवर? नाही दादा, म्हणजे ना काहीतरी प्रत्येकाची काहीतरी चूक असेल म्हणून तर त्यांनी तसं पाऊल घेतलं असणार ना, मला असं वाटतं. तर म्हणजे तुम्ही कुठे चुकलात किंवा काय अजून ते तुम्ही विचार करा. त्या अशा म्हणजे का वागल्या याचा पण तुम्ही विचार करा, म्हणजे तुम्हाला पण उत्तर भेटेल. कधी कधी म्हणजे असं नवऱ्याची चूक असते असं नाही, बायकोची पण खूप म्हणजे असू शकते चूक, आणि नवऱ्याची पण असू शकते. यामध्ये दोघांचीही चुका असू शकतात असं मला वाटतं मंडळी. मी आर्मीत आहे, सारखे खात राहते माझे. बापरे, आर्मीत आहात का आणि तुमच्यासोबत असं घडलंय? बापरे, मी पण एक आर्मी वाईफ आहे दादा. पण आमचा एकमेकांवर विश्वास खूप आहे, कारण विश्वास असेल तरच हे नातं टिकू शकतं, नाहीतर नाही टिकणार. आणि विश्वास म्हणजे प्रत्येकावरच ठेवू शकतो असं नाही, पण विश्वास महत्त्वाचा आहे या गोष्टीमध्ये. राहुल, एका सोबत असेल तर प्रेम, पण मी जे बघितलं ते तुम्ही विचार नाही करू शकत. जाऊ दे दादा, पण काय बोलणार अशा नात्यांवर? मी तर नाही बोलू शकत याच्यावर काही, कारण मी सुन्न आहे. मला ना अशा गोष्टी ऐकल्या ना की मला खरंच खूप भीती वाटते यार.
कसं काही म्हणजे जेव्हा आपलं म्हणजे लग्नाच्या आधी तुम्ही जे करता ते एक गोष्ट सोडून द्या. पण लग्नानंतर तुम्ही एका म्हणजे 7 फेरे घेऊन नवरा बायको जेव्हा 7 फेरे घेतात तेव्हा एकमेकांना वचनं देतात. एकमेकांना वचनं देतात, की म्हणजे एकमेकांवर विश्वास ठेवू, प्रत्येक गोष्टीत साथ देऊ आणि ती वचनं लगेचच कशी काय मोडू शकतात हे मला कळत नाही. आणि असं ऐकलं ना मला अशा गोष्टी, की माझ्या अंगावर काटा येतो. खरंच हे बघा, माझ्या अंगावर काटा आलाय बघा, अशा गोष्टी ऐकल्या की. 26 जानेवारीला प्रदर्शित होणार आहे का? ते दिल्लीला असतं ना दादा. आम्ही नाही, आम्ही इकडे आहोत. राहुल दादा, मी एक खूप आनंदी होतो ताई. लग्नाला 7 दिवस झाल्यावर असं समजते ना, कोणाला सांगता येत नाही काय. बापरे! काय दादा आता बोलणार? मग आता तुमच्यासोबत आहेत काय त्या ताई? तुमच्यासोबत आहेत का दादा त्या ताई? सुरेश दादा म्हणतात राहुल दादा आहेत. म्हणजे आर्मी क्वार्टर्समध्ये राहता का तुम्ही? राहुल दादा म्हणतात आहेत, मला एकदा माफ कर बोलते. मग दादा खरंच तुम्ही माफ करायला पाहिजे. जर तुम्ही त्यांना एक चान्स सुधारायला नक्कीच द्यायला पाहिजे. कारण चुका या माणसांकडून होतातच. पण एकदा विश्वासघात झाला की तो विश्वास पुन्हा बसत नाही. हे तेवढंच सत्य आहे. कारण मन असतं, मनाला जखम लगेच भरते, पण मनातल्या ज्या जखमा असतात त्या लवकरात लवकर नाही भरत. त्यामुळे ओके, ओके. त्यामुळे थोडंसं टाईम लागतो, पण तुम्ही त्यांना एक चान्स दिलात तर खरंच खूप छान होईल. अ, संदेश दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं. कसे आहात तुम्ही? नाही ताई, मी जम्मू, ती जॉब करते पुण्यात. ओके, जम्मूला आहात तुम्ही. कुठे आहात जम्मूला दादा? राहुल दादा, तुम्ही जम्मूला कुठे आहात पोस्टिंग? संदेश दादा म्हणतात, "कशा आहात ताई?" संदेश दादा, मी मस्त आहे. किती दिवस झाले मी बघतो ताई तुम्ही किती वाजता ऑनलाईन येता. सध्या तर आता खरंच मुलांची शाळा सुरू झाली आहे ना, त्यामुळे एकदा मी 12 वाजता आली तर 1:30 वाजता, पावणे 2 वाजता असं सुरू झालंय. टायमिंग फिक्सिंग होत नाहीये. इकडची थंडी मग ते टायमिंग चेंज करतात टीचर वगैरे त्यामुळे. काय झालं ताई, तुम्ही ठीक आहात ना? हो संदेश दादा, मी मस्त आहे. तुम्ही कसे आहात? राहुल दादा म्हणते किस्तवार. ओके, तिकडे आहात का दादा? काळजी घ्या स्वतःची आणि टेन्शन करू नका. एकदा चांगल्या मनाने माफ करा आणि संसाराला पुन्हा एकदा सुरुवात करा. एक आपल्याला देव 3 चान्स देतो. मग आपण माणसाला एक तरी चान्स द्यायला पाहिजे ना. बघा, थोडासा वेळ घ्या आणि विचार करा. हाय दत्तात्रय दादा, नमस्कार. स्वागत आहे तुमचं. जय शिवराय, जय शंभूराजे. दत्तात्रय दादा म्हणतात, चहा पाणी झालं का ताई? नाही हो दादा, चहा थोडासा 1-2 घंटे के बाद. आज तुम्ही आज हसत नाही ताई. संदेश दादा त्यावर राहुल दादा होते, त्यांनी आपला एक विषय सांगितला. त्यामुळे मला ना
थोडंसं असं असं काही ऐकलं की मला थोडंसं बॅड वाटतं त्यामुळे. दत्तात्रय दादा म्हणतायत, "या ताई बार्शीला." येते आत्ता इकडनं पळते बघा, पटकन येते बघा. तब्येत बरी आहे का ताई? हो दादा मस्त आहे. रामकृष्ण हरी, शुभ दुपार. रामकृष्ण हरी, शुभ दुपार. ॲडमिट होतो ताई मी. तरीच म्हणते दादा का आले नाही? काय झालं दादा? काय ॲडमिट होता? काय झालंय? कोणता विषय ताई? संदेश दादा, त्यांचा विषय असा होता की नको, म्हणजे आता ते माझ्याशी बोलले, जाऊ दे. अ, तू वरच्या कमेंट वाच. म्हणजे त्यांचा थोडंसं मॅरेज प्रॉब्लेम होते. दत्तात्रय दादा म्हणतात, "पंढरपूरला यायला जमेल का? मोठी वारी आहे एकदाच." अ, हो दत्तात्रय दादा, पण मिस्टरांना सुट्टी नाहीये. ते आपल्या सेवेत आहेत, देशाच्या सेवेसाठी. त्यामुळे तुम्ही वारी करा, आम्ही तुमच्या सेवेसाठी इथं आहोत. दत्तात्रय दादा म्हणते, "आज ठीक आहे." हो दादा, हो. संदेश दादा म्हणताय, "इट्स ओके." काय दादा, वहिनी काय करता? बरी असा मा? दत्तात्रय दादा, "माझे पंढरपूरमध्ये प्रसादाचे दुकान आहे." हो दादा, नक्की येईन पंढरपूरला आली तर. विचारेन दत्तात्रय दादा कुठे आहेत आमचे. माझे माहेर पंढरी. मंडळी जॉईन व्हा, बेल आयकॉनवर क्लिक करा. 22 लाईक्स झाले आहेत फक्त. प्लीज. नवीन बाई नमस्ते. बहिणी नमस्कार बहिणी. नमस्कार भावा. सुरेश दादा म्हणतात, ताई तुझं आता वय 30 की 34 आहे? माझं 30 नाहीये, 30. मी 93 मधली आहे. वय काढा माझं चला. 93 ऑगस्ट. 93 ऑगस्ट. हा. विष्णू ठाकरे. हाय विष्णू दादा, नमस्कार. विष्णू दादा म्हणते, काही काम आहे काय? नाही तुम्हाला? नाही आहे ना, एक जॉब असता तर नाही इथं बसली असती. दत्तात्रय दादा म्हणतात, गोरोबा काकांच्या मठाच्या शेजारी यायचं आहे ताई. ओके. पंढरपूरला ना? नक्की नक्की. बार्शीला की पंढरपूरला? नवीन बाई, कोकणची चेडू. येस, कोकणची चेडू. किशोर दादा म्हणतात 32. येस, मग माझं 32. थँक्यू किशोर दादा. कुठून आहात तुम्ही? 32 की हूँ मैं अभी. संदेश दादा म्हणतात, मालवणीत बोला. मालवणीत बोलणारेच येणत नाही आता माझ्या लाईव्ह. हे दादा नुसते पळतात खय. संदेश दादा काय बोला, कोणाशी बोला? नवीन भाई बोल रहा है. नवीन भाई बोलतोय. हि हि हि. सुरेश दादा म्हणते 34 चालू आहे तुमच्या वय? मला नाही माहिती. 93 ची आहे मी. वय बघतच नाही, काय बघायचं? किशोर दादा संगमनेर. राहुल दादा म्हणते, नशीबवान आहे ज्या दादाला अशी रॉयल बायको मिळाली. असंच आनंदाने राहा ताई. जातो ऑफलाईन. बाय. राहुल दादा नक्की या पुन्हा एकदा आणि काळजी घ्या स्वतःची. दादा म्हणते, दाजींना बोला की दत्ता दादांच्या दुकानाला जायचं आहे. हो दत्तात्रय दादा, नक्की नक्की. बाय राहुल दादा, काळजी घ्या स्वतःची. टेन्शन घेऊ नका आणि नक्की विचार करा या गोष्टीवर. नवीन भाई बोलतोय, दीदी आप बहुत मजाक करते हो. येस, हम मजाक की. संदेश दादा म्हणते, वहिनी म्हणता ताई मालवणी मस्त बोलता. वहिनी तुझ्याकडनं शिकले गे. लहानपणापासून मालवणीच बोलते. मराठी जास्त करून. म्हणजे एकतर मी मालवणी तरी बोलते, थोडंसं मराठी बोलते, हिंदी 1-2 शब्द. त्यामुळे मला असं झालं की माझ्या हिंदी एक असलेल्या फ्रेंडने फोन केला. मला हिंदीच बोलते ना, काय बोलते असं. शी बाबा, म्हणजे एवढी फ्लुएंट हिंदी बोलत होती मी आणि मला हिंदीच बोलायला येत नव्हतं. म्हणजे एवढा माझा हे झालंय. नाही तर कसं आम्ही घरात चौघात बोलायचो आणि बाहेर जास्त हिंदी बोलायचो. आता कसं बाहेर एवढं जाणं येत होत नाही. एक नंबर वाट ताई. दत्तात्रय छान बोलत आहे. धन्यवाद. धन्यवाद दत्तात्रय दादा. नवीन बाई
आप मुंबई गए हो क्या? हाँ, एक दो बार गई हूँ, एक दो बार मैं मुंबई में जाकर आई हूँ. ये देखो, आज मैंने ये नेल पेंट लावली आहे बघा मंडळी, और ये मेरे एंगेजमेंटची रिंग आहे बघा, हार्ट. असंच प्रेम राहू द्या आमच्यावर ताई. हो दादा, आणि तुम्हीही मला असाच सपोर्ट करत राहा. वहिनी म्हणतात तुमचा नंबर काय तुम्ही देणार नाही? नंबर सध्या मी कोणालाच देत नाही. पण एक टाइम असं येईल की देईन, सर्वांना देईन. नवीन दादा म्हणतायत खूप छान. थँक्यू. मी तुमका काय म्हणतात मुंबईत भेटान देईन, असं ऑनलाईन देऊ शकत नाही. प्लीज मंडळी 30 लाईक प्लीज, 30 लाईक प्लीज, 30 लाईक प्लीज, 30 लाईक प्लीज, 30 लाईक प्लीज. 23, 24, 24 लाईक प्लीज, 24 लाईक प्लीज, 34 लाईक प्लीज, 34 लाईक प्लीज, 24 लाईक प्लीज. यार प्लीज 20. अरे वा, 24 लाईक प्लीज कम्प्लीट. आता मी परत बघते हा होत आहेत काय. 25 लाईक प्लीज, 25 लाईक प्लीज, 25 लाईक प्लीज, 25 लाईक प्लीज, 25 लाईक प्लीज. नाही होत आहेत. भक्ती ताई नमस्कार, स्वागत आहे तुमचं. कशा आहात तुम्ही? प्लीज जॉईन मंडळी, प्लीज जॉईन व्हा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. दत्तात्रय दादा म्हणते तुमचा दिवस आनंदाचा जावो ईश्वरचरणी प्रार्थना आहे. थँक्यू दादा, थँक्यू सो मच. तुमच्यासारख्या चांगल्या माणसाचे आशीर्वाद माझ्यावर आहेत, म्हणून तर मला खरंच खूप लाईव्ह घ्यायला बरं वाटतं. संदेश दादा म्हणतात मग गावाक भेटू ताई. हो संदेश दादा, नक्की गावाक नक्की भेटू आपण, मे महिन्यात भेटू. प्लीज 25 लाईक डन, प्लीज 25 लाईक डन, प्लीज 25 लाईक डन. मग संदेश दादा शिगम्याक नाही जाऊचाच गावात? म्यूट कधीपासून आहे हा? कुठून आवाज म्यूट झालेला तोच मला माहिती नाही, तरी पण आता वाचते मी. आप मुंबई गए हो क्या? हाँ, मी मुंबई में बहुत बार गई हूँ. मी रोज तुमची आठवण काढतो ताई. हो का दत्ता दादा, खरंच खूप छान. मला बरं वाटले की कोणतरी आपली आठवण काढते. खूप खूप धन्यवाद दादा. संदेश दादा म्हणतात वहिनी तुमचा वहिनी म्हणतात तुमचा नंबर काय तुम्ही देणार नाही? देईन नक्की देईन परत कधीतरी. संदेश दादा म्हणतात वहिनी दत्तात्रय दादा म्हणतात असंच प्रेम राहू द्या आमच्यावर ताई. हो दादा, तुमचंही माझ्यावर आशीर्वाद असाच राहू द्या. कशी बाहेर ठेव. नवीन दादा म्हणते खूप छान, थँक्यू. हाय भक्ती ताई नमस्कार. दत्तात्रय दादा म्हणतात तुमचा दिवस आनंदाचा जावो ईश्वरचरणी प्रार्थना आहे. हो दादा, थँक्यू सो मच. तुम्हालाही आजचा दिवस खूप छान जाऊ दे. संदेश दादा म्हणते मग गावात भेटू मे महिन्यात फणस खायला. हो दादा, नक्कीच. आंबे पण होयत. दत्तात्रय दादा नक्की येणार आहे का ताई पंढरपूर एकादशीला? नाही हो दादा, शक्य नाहीये, मिस्टरांना सुट्टी वगैरे नाही ना. दत्तात्रय दादा लाईक केला आहे, थँक्यू दत्तात्रय दादा.
खचलीत सुट्टी नाही, खयचीच सुट्टी नाही. ओके. संदेश दादा म्हणतायत आवाज, आवाज माझा गेलेला. भक्तीताई म्हणते आवाज येत नाही. ओके, ओके. आता मी अनम्यूट केलाय. स्वरतन, तुम्ही कोकणमध्ये गेले आहात का? हाय स्वरतन, किती दिवसांनी आलात तुम्ही? जाऊन आले मी भावाच्या लग्नाला डिसेंबरमध्ये. दत्तात्रय रोज लाईव्हला या की ताई? हो दादा, मी रोज येते लाईव्हला. सुरेश दादा म्हणते काय बोलावं आणि कुठं बोला, इथं प्रत्येकाला झाली बांधा, कोणाचं हरवलं क. हे कोणसी लँग्वेज आहे बाई? तर थँक्यू सो मच मंडळी, तुम्ही लाईव्हला आल्याबद्दल. आता मी जाणार आहे. 4:15 वाजलेत. आता मला हळदी कुंकूला जायचं आहे. काळजी घ्या. बाय बाय. उद्या भेटूया 1 वाजता. बाय सुरेश दादा, दत्तात्रय दादा, स्वरतन. प्लीज डबल टॅप स्वरतन. भक्तीताई प्लीज डबल टॅप. संदेश दादा डबल टॅप. बाय बाय. टेक केअर. चला ताई, अशीच असू दे भावावर माया, मी पण जातो. ओके संदेश दादा, बाय बाय. काळजी घ्या. सुरेश दादा म्हणते नमस्कार, नमस्कार ताई. बाय बाय. लाईक डन. थँक्यू स्वरतन. बाय बाय. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र.